नमस्कार, मी प्राध्यापक तानाजी चव्हाण, संचालक पंत अकॅडमी, आपलं पंत अकॅडमी मध्ये स्वागत करतो आहे। आपण 12वी सायन्सचा डिफरन्शिएशन हा टॉपिक बघत आहोत। या टॉपिक मध्ये सुरुवातीला आपण ट्रिग्नोमेट्रीचे बेसिक फॉर्म्युले, सिंपल फंक्शनची डेरिव्हेटिव्हचे फॉर्म्युले, डेरिव्हेटिव्हचे रूल्स, कंपोजिट फंक्शनची डेरिव्हेटिव्ह, आणखी काही एक्झाम्पल्स आपण बघितलेले आहे। आज आपण काही बेसिक एक्झाम्पल्स डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शनची बघणार आहोत। याच्याशिवाय एक्सरसाइज 1.1 सुद्धा बघणार आहोत। तर बघा, आज आपल्याकडे फर्स्ट एक्झाम्पल काय आहे? y is equal to 4 raised to log of sin x 2 base 2 plus 9 raised to log of cos x 2 base 3 हे जे गिवन फंक्शन आहे हे आपल्याला डिफरन्शिएट करायचं आहे विथ रिस्पेक्ट टू x। पहिल्या टर्म गिवन फंक्शन आपण सिंप्लिफाय करूया। काय फंक्शन सिंप्लिफाय होईल बघा, y is equal to हे 4 जे आहे ते मी असं लिहू शकतो 2 स्क्वेअर रेस्ड टू log of sin x 2 base 2 प्लस हे 9 जे आहे ते मी लिहिताना 3 स्क्वेअर असं लिहू शकतो 3 स्क्वेअर रेस्ड टू log of cos x 2 base 3। आता या ठिकाणी तुम्ही स्कूल लेवलला a raised to n raised to n is equal to a raised to mn पॉवर raised to पॉवर असेल, पॉवरची पॉवर असेल तर पॉवरचा प्रॉडक्ट येतो आहे a raised to mn येत आहे। या प्रॉपर्टीच्या आधारे मी असं लिहू शकतो 2 raised to 2 log of sin x 2 base 2 प्लस 3 raised to 2 log of cos x 2 base 3। आता तुम्ही 11th स्टँडर्ड मध्ये n log n is equal to log n raised to n हा जो कोएफिशिएंट आहे त्याची पॉवर होते। या प्रॉपर्टीच्या आधारे मी असं लिहू शकतो 2 raised to log sin square x 2 base 2 plus 3 raised to log cos square x 2 base 3। इथं 2 हा कोएफिशिएंट होता त्याची पॉवर मध्ये कन्वर्शन झालं, इथं सुद्धा 2 हा कोएफिशिएंट होता त्याचं पॉवर मध्ये कन्वर्शन केलं। तुम्ही 11th स्टँडर्ड मध्ये a raised to log of f of x to base a is equal to f of x या दोन गोष्टी a and a इक्वल असेल, हा बेस आणि हा नंबर या दोन गोष्टी जर इक्वल असतील तर त्याचा आन्सर f of x येतं। या प्रॉपर्टीच्या आधारे इथं बघा हे 2 आणि हे 2 इक्वल आहे म्हणजे याचा आन्सर येणार आहे sin square x प्लस हे 3 आणि हे 3 इक्वल आहे म्हणजे याचा आन्सर येणार आहे cos square x। sin square x plus cos square x is equal to 1 ही ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटीज तुम्ही स्कूल लेवलला पाठ केलेली आहे, त्याच्या आधारे आपण 1 लिहिलं म्हणजे y is equal to 1 असं गिवन फंक्शन सिंप्लिफाय झालेलं आहे। डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x we get y ची डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x dy by dx is equal to d by dx of 1। 1 कॉन्स्टंट आहे आणि कॉन्स्टंट ची डेरिव्हेटिव्ह ऑलवेज 0 येते म्हणून is equal to 0 लिहिलं म्हणजे गिवन फंक्शन विथ रिस्पेक्ट टू x डिफरंट केल्यानंतर मला आन्सर मिळालेला आहे 0, राईट। नेक्स्ट एक्झाम्पल बघा, y is equal to a raised to log of cot x 2 base 8 हे जे गिवन फंक्शन आहे याला मी पहिल्या टर्म सिंप्लिफाय करतो। आता इथं बघा a raised to log of cot x 2 base 8 हे a आणि हे a इक्वल आहे। मी इथं तुम्हाला रूल सांगितला होता a raised to log of f of x 2 base 8 is equal to f of x। या रूल्स नुसार एवढ्या पार्टचं सिंप्लिफिकेशन जर केलं तर cot x येणार म्हणजे a raised to cot x मला मिळत आहे।
आता a रेस टू cot x हे या गिवन फंक्शनचं सिम्प्लिफाय केलेलं फंक्शन आहे. आता मी डिफरन्शिएटिंग बोथ साइड्स विथ रिस्पेक्ट टू x करतो. वी गेट y चं डिफरन्शिएशन with respect to x dy by dx is equal to d by dx of a raised to cot x. आता तुम्हाला हा फॉर्म्युला पाठ आहे. d by dx of a raised to x is equal to a raised to x into log a अशी त्याची डेरिव्हेटिव्ह येते आहे. मी या cot x ला तात्पुरतं x कन्सिडर करतो म्हणजे हे a raised to x होणार आणि a raised to x ची डेरिव्हेटिव्ह a raised to x into log a आहे. मी या फॉर्म्युल्याच्या आधारे a raised to x x च्या जागेला cot x असल्यामुळे मी cot x लिहिलं a raised to cot x into log a. आता या cot x ला तात्पुरतं आपण x कन्सिडर केलं होतं म्हणून त्याला पुन्हा डिफरन्शिएट करणार आपण d by dx of cot x. dy by dx is equal to a raised to cot x into log a हा पार्ट ऍज इट इज लिहिलेला आहे आणि cot x ची डेरिव्हेटिव्ह मायनस cosec स्क्वेअर x असते म्हणून cot x ची डेरिव्हेटिव्ह मायनस cosec स्क्वेअर x लिहिलं. therefore dy by dx is equal to याला फक्त रिअरेंज केलं तर मायनस cosec स्क्वेअर x into a raised to cot x into log a हे तुमचं फायनल आन्सर राईट करा. नेक्स्ट बेसिक क्वेश्चन बघा. क्वेश्चन नंबर 4. इफ f of x is equal to under root 7g of x minus 3, g of 3 is equal to 4 and g dash of 3 is equal to 5, find f dash of 3. या ठिकाणी या एक्झाम्पल मध्ये गिवन इन्फॉर्मेशनच्या आधारे मला f dash of 3 ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. आता बघा f of x is equal to under root 7g of x minus 3 हे गिवन फंक्शन आहे. मी काय करतो हे गिवन फंक्शन डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x वी गेट मी बोथ साइडचं डिफरन्शिएट केलंय x च्या रिस्पेक्ट मध्ये तर मला काय मिळणार बघा f of x ची डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x f dash of x मिळणार is equal to d by dx of under root 7g of x minus 3. f dash of x is equal to हे 7g of x minus 3 ला मी तात्पुरतं x कन्सिडर करतो म्हणजे हे अंडर रूट x होणार. अंडर रूट x ची डेरिव्हेटिव्ह 1 upon 2 root x येते. त्याच्या आधारे या फॉर्म्युल्याच्या आधारे 1 upon 2 into under root x च्या जागेला 7g of x minus 3 लिहिलं. याला मी तात्पुरतं x कन्सिडर केलं होतं म्हणून त्याला मी पुन्हा डिफरन्शिएट केलं तर d by dx of 7g of x minus 3 होणार आहे. नेक्स्ट स्टेपला बघा f dash of x is equal to 1 upon 2 into under root 7g of x minus 3 into हे 7 कॉन्स्टंट आहे as it is राहणार आहे. g of x ची डेरिव्हेटिव्ह with respect to x g dash of x येणार आहे मायनस 3 कॉन्स्टंट आहे आणि कॉन्स्टंट ची डेरिव्हेटिव्ह ऑलवेज 0 असते म्हणून मी 0 लिहिलं. नेक्स्ट स्टेपला हा जर प्रॉडक्ट घेतला तर f dash of x is equal to 7g dash of x upon 2 into under root 7g of x minus 3 असं गिवन फंक्शन डिफरन्शिएट झालेलं आहे. आता मला f dash of 3 काढायचं आहे म्हणून नाउ फॉर x is equal to 3 we get f dash of 3. या इक्वेशन मधल्या x ला मी 3 न रिप्लेस केलं तर f dash of 3 is equal to 7 into g dash of 3 upon 2 into under root 7 into g of 3 minus 3. जिथं जिथं x दिसतं त्या ठिकाणी मी 3 लिहिलेलं आहे. f dash of 3 is equal to तुम्हाला g dash of 3 ची व्हॅल्यू 5 दिलेली आहे
म्हणून या ठिकाणी 7 into 5 असं लिहिलं अपॉन हे 2 as it is अंडर रूट सिंबल as it is 7 as it is g of 3 ची व्हॅल्यू 4 दिलेली आहे म्हणून इथं मी g of 3 साठी 4 भरलं -3 f dash of 3 is equal to 7 into 5 upon 2 into आता इथं बघा अंडर रूट मध्ये 7 4s are 28 -3 28 -3 केलं तर 25 म्हणजे अंडर रूट 25 आणि अंडर रूट 25 चा आन्सर काय येतं 5 येतं म्हणून इथं 5 आलं हे 5 आणि हे 5 कॅन्सल केलं तर 7/2 हे तुमचं फायनल आन्सर आहे म्हणजे f dash of 3 आपल्याला फाइंड आउट करायचं होतं ते मला मिळालेलं आहे 7/2 राइट नेक्स्ट क्वेश्चन बघा क्वेश्चन नंबर 5 इफ f of x is equal to g of 3g of 5g of x g of 0 is equal to 0 and g dash of 0 is equal to 3 find f dash of 0 या क्वेश्चन मध्ये गिवन इन्फॉर्मेशनच्या आधारे मला f dash of 0 ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे गिवन फंक्शन काय आहे बघा f of x is equal to g of 3g of 5g of x हे गिवन फंक्शन आहे आता याला मला डिफरन्शिएट करावं लागेल with respect to x differentiating both sides with respect to x we get f of x ची डेरिव्हेटिव्ह with respect to x f dash of x is equal to d by dx of g of 3g of 5g of x हे गिवन फंक्शन as it is दिलेलं आहे या ठिकाणी याचं डिफरन्शिएशन करत असताना हे जे कर्ली ब्रॅकेट मधला पार्ट आहे त्याला मी तात्पुरतं x कन्सिडर करतो म्हणजे हे फंक्शन g of x झालं आणि g of x ची डेरिव्हेटिव्ह with respect to x g dash of x म्हणून f dash of x is equal to g dash of x x च्या जागेला हे कर्ली ब्रॅकेट आहे 3g of 5g of x हे कर्ली ब्रॅकेट as it is लिहिलं याला मी तात्पुरतं x कन्सिडर केलं होतं म्हणून त्याला मी पुन्हा डिफरन्शिएट करतो d by dx of 3g of 5g of x असं मी लिहिलेलं आहे नेक्स्ट स्टेपला बघा f dash of x is equal to g dash of 3g of 5g of x असं लिहिलं याचं डिफरन्शिएट करत असताना हे 3 कॉन्स्टंट आहे बाहेर येणार आहे त्याच्यानंतर हे जे स्क्वेअर ब्रॅकेट मधला जो पार्ट आहे 5g of x एवढ्या पार्ट साठी मी x कन्सिडर केलं तर हे g of x झालं आणि g of x ची डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x g dash of x येते हे 3 as it is लिहिलं आणि हे g dash of x x च्या जागेला 5g of x आहे ते as it is लिहिलं याला मी तात्पुरतं x कन्सिडर केलं होतं म्हणून पुन्हा डिफरन्शिएट करणार म्हणजे d by dx of 5g of x नेक्स्ट स्टेपला f dash of x is equal to g dash of 3g of 5g of x into 3g dash of 5g of x into आता याची डेरिव्हेटिव्ह घेत असताना हे 5 कॉन्स्टंट आहे बाहेर येणार इथं राहिलं g of x आणि g of x ची डेरिव्हेटिव्ह g dash of x with respect to x केल्यानंतर g of x ची डेरिव्हेटिव्ह g dash of x मी आता याला रिअरेंज करतो f dash of x is equal to हे 5 into हे 3 5 3s are 15 इथं लिहिलं त्याच्यानंतर g dash of 3g of 5g of x हा पार्ट as it is लिहिला त्याच्यानंतर 3 बाहेर घेतलेला आहे आधी g dash of 5g of x घेतलं आणि g dash of x एवढा पार्ट घेतला आता हे गिवन फंक्शन आपण डिफरन्शिएट केलेलं आहे आता हे जे डिफरन्शिएशन आलेलं आहे त्याच्यामध्ये g of x ची व्हॅल्यू 0
असं आपल्याला भरायचं आहे आणि g डॅश ऑफ 0 ची व्हॅल्यू 3 असं पुट करायचं आहे. पुढचा पार्ट आपण बघूया, पण एवढ्या स्टेप्स आधी नोट डाऊन करा, मग पुढचा पार्ट बघूया. राईट डाऊन. तर या एक्झाम्पल मध्ये आपण गिवन फंक्शन डिफरन्शिएट करून लास्ट स्टेप मिळवली होती. f डॅश ऑफ x इज इक्वल टू 15 into g डॅश ऑफ 3g ऑफ 5g ऑफ x into g डॅश ऑफ 5g ऑफ x into g डॅश ऑफ x. आपल्याला मिळवायला सांगितलेलं आहे f डॅश ऑफ 0. f डॅश ऑफ 0 फाइंड आउट करायचं असल्यामुळे for x is equal to 0 we get, इथे हे जे इक्वेशन आहे त्यामध्ये x ला मी रिप्लेस करणार आहे 0, म्हणजे f डॅश ऑफ 0 is equal to 15 into g डॅश ऑफ 3g ऑफ 5g ऑफ x च्या ठिकाणी 0 येणार, 5g ऑफ 0 into g डॅश ऑफ 5g ऑफ 0 x च्या ठिकाणी 0 into g डॅश ऑफ 0. नेक्स्ट स्टेप ला बघा, f डॅश ऑफ 0 is equal to 15 into g डॅश ऑफ 3g ऑफ, इथं 5 as it is, हे जे g ऑफ 0 ची व्हॅल्यू 0 गिवन आहे म्हणून मी इथं 0 भरली, into g डॅश ऑफ 5 as it is दिलं, g ऑफ 0 ची व्हॅल्यू 0 आहे म्हणून 0 लिहिली, into g डॅश ऑफ 0 ची व्हॅल्यू 3 आहे म्हणून इथं मी 3 भरलेली आहे. नेक्स्ट स्टेप, f डॅश ऑफ 0 इज इक्वल टू 15 into g डॅश ऑफ 3g ऑफ 5 into 0 केलं तर 0 येणार आहे, म्हणजे 3 into g ऑफ 0 into g डॅश ऑफ 5 into 0 केलं तर 0 येतं into 3 as it is. नेक्स्ट स्टेप, f डॅश ऑफ 0 इज इक्वल टू 15 into g डॅश ऑफ 3 into g ऑफ 0 ची व्हॅल्यू 0 आहे म्हणून 0 भरली, 3 into 0 into g डॅश ऑफ 0 ची व्हॅल्यू 3 आहे म्हणून 3 भरली, into 3 as it is. नेक्स्ट स्टेपला f डॅश ऑफ 0 इज इक्वल टू 15 into, आता इथं 3 into 0 केलं तर 0, म्हणजे ही टर्म्स होणार आहे g डॅश ऑफ 0 into 3 as it is लिहिणार तुम्ही. नेक्स्ट स्टेपला f dash of 0 is equal to 15 into g dash of 0 ची व्हॅल्यू 3 दिलेली आहे म्हणून 3 into 3, आता 3 into 3 9 into 3 27 आणि 27 into 15 केलं तर 405 येतं. हे तुमचं फायनल आन्सर आहे. राईट डाऊन. आपण एक अत्यंत महत्त्वाचा क्वेश्चन बघणार आहोत. ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन आहे. काय क्वेश्चन आहे बघा. सिलेक्ट द अप्रोप्रिएट हिंट फ्रॉम द हिंट बास्केट and fill in the blank spaces in the following paragraph. ही ऍक्टिव्हिटी आहे. तुम्हाला हिंट बॉक्स दिलेला आहे. त्या हिंट बॉक्स मधून काही हिंट्स तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत आणि प्रॉपर प्लेसला भरून आपल्याला या ज्या रिकाम्या जागा आहेत त्या फिल भरायच्या आहेत. बघा, हिंट बास्केट जे आहे त्याच्यामध्ये f dash of g of x into g dash of x, cos of log x upon x 1, g dash of f of x into f dash of x, cot x root 3, sin of log x, log of sin x, cos x 1 upon x. अशा हिंट बास्केट मध्ये आपल्याला दिले. या हिंट्स आपल्याला उचलून योग्य ठिकाणी पुट करायचे आहे. आता पहिल्या टर्म हा जो गिवन फंक्शन गिवन क्वेश्चन काय दिलाय बघा. लेट f of x is equal to sin x. f of x मला sin x दिलेला आहे and g of x is equal to log x. g of x मला log x दिलेला आहे. then f of g of x बघा, f of g of x, f of x मधल्या x ला g of x ने रिप्लेस केले
म्हणजे हे x मी g ऑफ x ने रिप्लेस केलं. या साइडचं sin x आहे या x ला रिप्लेस करावं लागेल log x न, म्हणजे f ऑफ g ऑफ x साठी काय येणार बघा sin ऑफ log x येणार. sin ऑफ log x इथं बघा sin ऑफ log x याला मी घेतलेला आहे sin ऑफ log x थोडक्यात. त्याच्यानंतर g ऑफ f ऑफ x, g ऑफ f ऑफ x, g ऑफ x मधल्या या x ला f ऑफ x ने रिप्लेस केलेला आहे, म्हणून या साइडचं log x मधल्या x ला तुम्हाला f ऑफ x मधलं sin x ने रिप्लेस करावं लागेल, म्हणजे हे येणार आहे log ऑफ sin x येणार आहे. म्हणजे तुम्ही log ऑफ sin x याने तुम्ही ही रिकामी जागा भरलेली आहे. and g ऑफ f ऑफ x आपण मिळवलेला आहे. ठीक आहे. नाव f डॅश ऑफ x मिळवायचा आहे. f डॅश ऑफ x, f डॅश ऑफ x, f ऑफ x sin x आहे. आता f ऑफ x ची डेरिव्हेटिव्ह f डॅश ऑफ x, sin x ची डेरिव्हेटिव्ह काय ना cos x येणार. cos x या बास्केट मधून cos x मी उचललेला आहे, इथं ठेवलेला आहे ते cos x. त्याच्यानंतर g डॅश ऑफ x बघा g ऑफ x इज इक्वल टू log x. g ऑफ x ची डेरिव्हेटिव्ह घेतली तर g डॅश ऑफ x येते. log x ची डेरिव्हेटिव्ह घेणार काय ना 1 अपॉन x येणार. म्हणजे ही जागा जी आहे ती 1 अपॉन x ने तुम्ही पुट केलेली आहे. म्हणजे हे 1 अपॉन x मी इथलं बास्केट मधलं उचलून इथं ठेवलेलं आहे. the derivative of f of g of x with respect to x in term of f and g. मी काय करतो हे जे g of x आहे f of g of x ची डेरिव्हेटिव्ह f and g च्या फॉर्मॅट मध्ये द्यायची आहे. या g of x ला मी x मानलं तर f of x होणार f of x ची डेरिव्हेटिव्ह f dash of x, म्हणजे इथं येताना f dash of x x च्या जागेला g of x येणार. g of x आहे म्हणून g of x. याला तात्पुरतं x मानलं होतं म्हणून डिफरन्शिएट करणार म्हणजे g dash of x येणार. g dash of x f dash of g of x into g dash of x कुठे आहे बघा f dash of g of x into g dash of x हे मी इथं फिल केलेलं आहे. त्याच्यानंतर and d by dx of f of g of x, f of g of x x is equal to 1 असतात. आता इथं बघायचं या ठिकाणी f of g of x, f of g of x काय आहे sin of log x. याची डेरिव्हेटिव्ह घ्या आपल्याला. याला मी x मानणार म्हणजे sin x झालं. sin x ची डेरिव्हेटिव्ह cos x येते म्हणजे cos x च्या जागेला log x येणार आहे. काय येणार आहे log x येणार आहे. त्याच्यानंतर log x ची डेरिव्हेटिव्ह पुन्हा log x ची डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन x म्हणून अपॉन x येणार आहे. म्हणजे आपल्याला d by dx of f of g of x मला मिळालेला आहे cos of log x upon x. f of g of x ची डेरिव्हेटिव्ह काय मिळालेली आहे cos of log x upon x at x is equal to 1. at x is equal to 1 इथं मी x ची व्हॅल्यू 1 भरली log 1 होणार. log 1 म्हणजे 0 येतं. log 1 ची व्हॅल्यू काय येते 0 येते. cos 0 म्हणजे 1 येतं. 1 अपॉन cos x ची व्हॅल्यू 1 आहे म्हणजे 1 अपॉन 1 म्हणजेच 1 जी इथे येणार आहे तुमच्याकडे 1 येणार आहे. ठीक आहे. the derivative of f of g of f of x with respect to x in term of f and g. f and g च्या फॉर्मॅट मध्ये जर तुम्ही काढलं तर इथं बघा काय येणार आहे या f of x ला मी x मानलं तर g of x झालं. g of x ची डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x g dash of x, g dash of f of x लिहिणार तर x च्या जागेला f of x. याला तात्पुरतं x मानलं म्हणून पुन्हा डिफरन्शिएट d by dx of f of x तर f dash of x येणार. काय येणार आहे f dash of x. म्हणजे काय फिल अप झालं बघा हे 1 इथं आपण फिल केलेलं आहे. त्याच्यानंतर g dash of f of x into f dash of x आलेला आहे. त्याच्यानंतर d by dx of
g of f of x, g of f of x. आता इथं बघायचं g of f of x या ठिकाणी log of sin x आहे, त्याची डेरिव्हेटिव्ह काढायची आहे. बघा आता या ठिकाणी log of sin x, या sin x ला x मानलं तर log x होणार. log x ची डेरिव्हेटिव्ह 1 upon x, जे 1 upon sin x आहे. याला तात्पुरतं x मानलं म्हणून पुन्हा डिफरन्शिएट केलं. d by dx of sin x, sin x ची डेरिव्हेटिव्ह cos x, cos x upon sin x म्हणजेच काय येतं, cot x येतं. बघा म्हणजे इथे येणार आहे cot x, cot x की जे तुमचं आहे ते इथं मी भरणार cot x. ठीक आहे. त्याच्यानंतर d by dx of g of f of x at x is equal to pi by 3, x is equal to pi by 3, ये cot pi by 3 आणि cot pi by 3 चा आन्सर येतं √3. त्यामुळे इथं √3 येणार. हे √3 इथं भरलेलं आहे. तर बास्केट मधून उचलून तुम्ही या रिकाम्या जागा भरलेल्या आहे राईट डाऊन. आपण याच्यानंतर एक्सरसाइज 1.1 बघणार आहोत. तेवढा पार्ट आधी नोट डाऊन करा. ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन होता, तो तुम्ही सॉल्व केलेला आहे राईट डाऊन. बघा नेक्स्ट क्वेश्चन एक्सरसाइज 1.1 आपण बघणार आहोत. फर्स्ट क्वेश्चन काय आहे बघा, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. वी गेट बघा फर्स्ट क्वेश्चन x³ -2x -1 होल रेस टू 5. मला याचं डिफरन्शिएशन करायचं आहे विथ रिस्पेक्ट टू x. पहिल्या टर्म गिवन फंक्शन मी y इज इक्वल टू कन्सिडर करतो, y इज इक्वल टू x³ -2x -1 whole raised to 5. Differentiating both sides with respect to x, we get dy by dx is equal to, आता इथं d by dx of x³ -2x -1 whole raised to 5. तुम्हाला माहिती आहे की d by dx of x raised to n ची डेरिव्हेटिव्ह n into x raised to n -1 येते. इथं बघायचं पॉवर 5 आहे म्हणजे 5 into x raised to n 5 -1 म्हणजे 4 येणार आहे. म्हणून आता इथं काय होतं बघा, हे 5 इथं लिहिलं, n लिहिलं असं. आता या ठिकाणी x च्या याला मी तात्पुरतं x मानलं तर x raised to 5 होतं. x raised to 5 ची डेरिव्हेटिव्ह 5 into x raised to 4 म्हणजे 5 into x च्या जागेला x³ -2x -1 whole raised to 4 into d by dx of, हे ज्याच्यासाठी आपण x मानलं होतं ते इथं लिहिलं, x³ -2x -1 dy by dx is equal to 5 into x³ -2x -1 whole raised to 4 into, आता x³ ची डेरिव्हेटिव्ह 3x² minus 2 as it is, x ची डेरिव्हेटिव्ह 1 minus 0. dy by dx is equal to 5 into x³ -2x -1 whole raised to 4 into, इथं बघायचं 3x² -2, हे तुमचं फायनल आन्सर आहे राईट डाऊन. नेक्स्ट क्वेश्चन, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x मध्ये गिवन फंक्शन आहे 2x raised to 3/2 -3x raised to 4/3 -5 whole raised to 5/2. हे जे गिवन फंक्शन आहे ते मी y is equal to कन्सिडर करतो. लेट y is equal to 2x raised to 3/2 -3x raised to 4/3 -5 whole raised to 5/2. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x, we get x च्या रिस्पेक्ट मध्ये जर मी डिफरन्शिएट केलं तर मला काय मिळणार बघा, y ची डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x dy by dx is equal to d by dx of given function 2x raised to 3/2 -3x raised to 4/3 -5 whole raised to 5/2. आता हे जे ब्रॅकेट आहे या ब्रॅकेट साठी मी x कन्सिडर केलं तर हे x raised to 5/2 येणार आणि x raised to 5/2 ची डेरिव्हेटिव्ह काढत असताना 5/2 into x raised to 5/2 -1 असं होणार आहे. म्हणजे 5/2 into
x च्या जागेला जे आहे 2x raised to 3 by 2 minus 3x raised to 4 by 3 minus 5 raised to 5 by 2 minus 1 x raised to n ची डेरिव्हेटिव्ह काढत असताना n into x raised to n minus 1 तो फॉर्म्युला वापरलेला आहे। याला मी x मानलं होतं म्हणून पुन्हा डिफरन्शिएट करणार d by dx of 2x raised to 3 by 2 minus 3x raised to 4 by 3 minus 5 नेक्स्ट स्टेपला बघा dy by dx is equal to 5 by 2 into 2x raised to 3 by 2 minus 3x raised to 4 by 3 minus 5 whole raised to इथं जर क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर 5 minus 2 upon 2 5 minus 2 म्हणजे 3 by 2 येणार into इथं बघायचं याची डेरिव्हेटिव्ह काढत असताना हे 2 कॉन्स्टंट आहे बाहेर येणार x raised to 3 by 2 ची डेरिव्हेटिव्ह 3 by 2 into x raised to 3 by 2 minus 1 minus हे 3 as it is लिहिलं x raised to 4 by 3 ची डेरिव्हेटिव्ह 4 by 3 into x raised to 4 by 3 minus 1 होणार ठीक आहे माइनस 5 कांस्टेंट आहे कांस्टेंट ची डेरिव्हेटिव्ह काय येणार आहे 0 येणार आहे नेक्स्ट स्टेपला बघा dy by dx is equal to 5 by 2 into 2x raised to 3 by 2 minus 3 into x raised to 4 by 3 minus 5 into whole bracket raised to 3 by 2 होणार आहे ठीक आहे नेक्स्ट याच्या पुढे बघा हे 2 आणखीन हे 2 कॅन्सल होईल 3 into x raised to काय होणार बघा 3 minus 2 upon 2 म्हणजे 3 minus 2 केलं तर 1 by 2 x raised to 1 by 2 minus हे 3 कॅन्सल केलं तर 4 into x raised to बघा 4 minus 3 upon 3 4 minus 3 म्हणजे 1 by 3 येणार x raised to 1 by 3 नेक्स्ट स्टेपला dy by dx is equal to 5 by 2 as it is लिहिलं हे ब्रॅकेट आधी घेतो 3 into x ची पॉवर हाफ म्हणजे अंडर रूट x येणार minus 4 as it is x ची पॉवर 1 by 3 म्हणजे क्यूब रूट ऑफ x येणार आणखी मग हे ब्रॅकेट as it is लिहिलं हे तुमचं फायनल आन्सर आहे राईट